नमस्कार विजय सर. नमस्कार. रंगपंढरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आम्हाला खूप आनंद होतोय की तुमचे अनुभव सांगण्यासाठी, शेअर करण्यासाठी तुम्ही आज इथे आलेला आहात. जवळपास 85 सालापासून व्यावसायिक नाटक करत आहात आणि किती 80-85च्या वरती विविध भाषांमधनं नाटकं झाली आहेत आणि तुम्ही मराठीतले पहिले दिग्दर्शक असे आहात की ज्यांची 16 देशांमध्ये नाटकाचे प्रयोग झालेत. आणि एवढंच नाही तर जागतिक रंगभूमीवरचं सखोल अभ्यास केलेलं एक पुस्तक आहे तुमचं, जे मी मुद्दामून सांगते कारण आपले हे जे सगळे पाहणारे आहेत ते रंगकर्मी आहेत, तर त्यांनी ते जरूर घ्यावं आणि वाचावं म्हणून. आणि हेच ह्या आजचं उद्दिष्ट आहे, प्रयोजन आहे की तुमचा हा सगळा जो अनुभवांचा साठा आहे, शिदोरी आहे, त्यातनं काही कण आम्हाला वेचायची इच्छा आहे. तर मी असं ऐकून आहे की तुम्हाला नाटकाकडे काही यायचं नव्हतं, तुम्हाला क्रिकेट खेळायचं होतं. पण तुम्ही कसे आलात आणि दिग्दर्शक होईपर्यंतचा प्रवास कसा होता? मुळात इथे जाण्यापूर्वी मी आधी या रंगपंढरी, म्हणजे मी तर खऱ्याला उपक्रमच म्हणतो, या उपक्रमाचं मी आधी मनापासून स्वागत करतो. कारण आपल्याकडे बऱ्याच गोष्टींचा आर्काईव्ह होत नाही, त्यामुळे हे होतं ही फार चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मुळात मी आधी त्याचं अभिनंदन करून सुरुवात करतो. अगदी हे 100% खरं आहे की मला नाटकाकडे कधीच यायचं नव्हतं. मी नाटकामध्ये आलो केवळ अपघाताने. आता माझ्या घरात म्हणजे दामू केंकरे, ललिता केंकरे, मावशी सुधा करमरकर, त्यामुळे माझ्या घरी नाटक माझ्या आजोबांपासून, गोवा हिंदू असोसिएशन, मुंबई मराठी साहित्य संघ, त्यामुळे मी लहानपणापासून नाटकवाल्यांच्यातच वाढलो. पण त्यामुळेच माझं असं झालं होतं की हे करायचं नाही. 62-63 मध्ये मॉडेलिंग केलं होतं. आमच्याकडे म्हणजे बाबांचे मित्र RR प्रभू, ते स्टील फोटोग्राफर होते आणि ते त्यावेळेस व्यावसायिक फोटोग्राफीची सुरुवात त्यांनी केली. फार मोठे फोटोग्राफर, आणि त्यांनी माझे फोटो काढले. आणि आता मी सांगतो याच्यावर विश्वास बसणार नाही, त्यावेळेस 2 जाहिराती मी केल्या. त्यावेळेस जॉय नावाचं आईस्क्रीम असायचं, त्या जॉय आईस्क्रीमवरती माझा फोटो होता. त्या जॉयला असं पट्ट्याचे असे कप असायचे, त्याच्यावर माझा फोटो होता. आणि दुसरा, मी ग्लॅक्सो बेबी होतो, फॅरेक्सच्या डब्यावरती माझे फोटो असायचे. म्हणजे अगदी त्यावेळेस, म्हणजे 62-63 मध्ये. माझी आई नेहमी मला म्हणते तुला पहिला चेक तेव्हा मिळाला होता. आणि त्यानंतर 1963-64 मध्ये मी एक होती राणी नावाच्या एका नाटकात काम केलं होतं, जे नाटक केलं होतं रंगायनने. आणि त्याच्यामध्ये एक राणी असते आणि त्या राणीच्या मुलाला पळवून घेऊन जायचं असतं, तर तो एक लहान मुलगा लागायचा, म्हणून त्यांनी मला नाटकात घेतलं होतं. आणि त्याची गंमत अशी की विंगेमध्ये माझ्यासाठी कॅडबरी ठेवायचं. ते कॅडबरी दाखवून मी आतमध्ये, म्हणजे ते मला अर्थात ती लाच होती जायला. पण मजा म्हणजे एक होती राणी ह्या नाटकात मी ज्या 2 अभिनेते आणि दिग्दर्शक याच्याबरोबर काम केलं, एक विजया मेहता आणि दुसरे डॉक्टर श्रीराम लागू. ते पहिलं नाटक एक होती राणी खरं म्हणजे त्या अर्थाने. आणि दुसरं JJ स्कूल ऑफ आर्टने एक नर्सेस क्वार्टर्स नावाची एकांकिका केली होती. तर त्यावेळेस ना इंटर कॉलेजिएटमध्ये भारतीय विद्याभवनच्या स्पर्धेत ते असं लहान मुलगा वगैरे असलं तर परवानगी द्यायची. तर मला त्या नर्सेस क्वार्टर्समध्ये लहान मुलाचं मी काम केलं होतं. सो मला एकदम नंतर आठवलं की हा माझा खरं तर तसा डेब्यू नाही, तर त्याच्या आधी मी केलं होतं. मी म्हटलं की तेव्हा डॉक्टर आणि विजयाबाईंबरोबर मला तेव्हा काय माहिती किती मोठी माणसं आहेत. आणि मी नंतर शाळेमधनं कॉलेजमध्ये जेव्हा गेलो तेव्हा माझा सगळा कल हा जसं क्रिकेट होतं तसं CA ICWA करणं वगैरे इकडे जास्त होतं. म्हणजे मी CA एंट्रन्स दिली होती, ICWAची इंटरमिजिएटची परीक्षा दिली होती वगैरे. तर हा सगळा या ठिकाणी माझा फोकस. शिवाय क्रिकेट म्हणजे जीव की प्राण, अर्थात म्हणजे भारतामध्ये क्रिकेट हे सांगायलाच नको. नाही, मला जनरली कुठलेही खेळ आवडतात, त्यातलं क्रिकेट विशेष आवडतो. तर मी पोदार कॉलेजमध्ये शिकत असताना मी कॉलेजच्या पायरीवर बसलो होतो आणि माझे 2 परममित्र विजय गोखले म्हणजे विद्याधर गोखलेंचा मुलगा आणि अमृत दामले असे 2 जण आले आणि ते मला म्हणाले तुला तिकडे स्टेजवरती बोलवत आहेत, काहीतरी आहे.
मला कळलं नाही, मी आपलं वळलो आणि गेलो स्टेजवर काहीतरी असेल म्हणून. तर तिथे अशा गोलाकार खुर्च्या मांडल्या होत्या आणि काही माणसं बसली होती त्याच्यावर. मी गेल्यानंतर समोर 2 जण त्यांनी म्हटलं बसा बसा. मी बसलो. बसल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की एक नाटकाचं पुस्तक एक माणूस दुसरा माणूस वाचतोय. तर तेव्हा मला असं लक्षात आलं की ही बहुधा इंटर कॉलेजिएट स्पर्धेची ऑडिशन आहे आणि एकच प्याला होतं आणि सुधाकराचा पीस होता. तर मी वाचला, पुढच्या माणसाला दिला, कारण म्हटलं अगदी उठून जाणं हे फार वाईट दिसलं तर म्हणून मी बसलो. आणि त्यानंतर त्यांनी हा चालेल करून मला निवडला काम करायला. तर त्याच्यामध्ये 3 पुरुष आणि 1 बाई असं की 2 मुलीचे वडील मुलाचे वडील असे आम्ही दोघं आणि हिरो हिरोईन. आणि ती बसलेली 2 माणसं होती शफात खान आणि अजित भगत. पुढे त्यांची ओळख झाली माझी चांगली आणि तेव्हा विजय कदमही त्या तालमींना येत असे. आम्ही गेलो, डिस्पर्स झालो. 1 आठवड्यानी आम्हाला परत बोलवलं होतं. आठवड्यानी आता आलो, आता मारलीच आहे उडी, म्हटलं बघूया हे काय म्हणून परत आलो तर आमचं दिग्दर्शक शफात खान, त्याचा चष्मा एकीकडे, कपाळाला हात लावून, की जी प्रमुख भूमिका करणारी मुलगी होती तिला काही सुधरत नव्हतं. म्हणून मग आम्ही असं ठरवलं की आता नाटक बदलूया. म्हणून दिलीप परदेशींचं आर फॉर रॅगिंग हे त्यावेळी खूप गाजत होती ती एकांकिका, ती करायचं ठरवलं. आणि मग कॉलेजमध्ये हा आहे तो आहे, ह्याला धर त्याला धर असं कास्टिंग जमा करायला लागलं. आणि ती उन्मेषची स्पर्धा होती आणि पार्ल्याला एक दीनानाथच्या जवळ नवीनबाई ठक्कर नावाचं ऑडिटोरियम आहे. तर नवीनबाई ठक्करमध्ये प्रयोग. आणि त्यावेळेस रुईया, पोदार, एनएम, GS मेडिकल, लाला लजपतराय वगैरे असं असलं की गर्दी असायची. तर तशी गर्दी आणि पॅक. नाटक सुरू झालं. त्या नाटकामध्ये मी अनवर नावाच्या माणसाचं काम करत होतो. तर काम करताना तो की आता अनवर येईल आणि सगळं व्यवस्थित करेल वगैरे चर्चा. तर मी स्टेजवर प्रवेश केला आणि समोरच्या माणसाला हाक मारली, क्यू अनवर कैसे हो. त्याच्यावर खालून प्रेक्षक ओरडले, अरे तू अनवर आहे तू, आणि बोंबा बोंब. आणि आमची एकांकिका झोपली, पडली, काय जे व्हायचं ते झालं. तेव्हा मी ठरवलं पुन्हा यावर, हे काही आपलं काम नाही, पुन्हा या वाटेल जायचं नाही. आर फॉर रॅगिंग नंतर पहिलं व्यावसायिक कुठलं? दिग्दर्शक म्हणून पहिलं व्यावसायिक नाटक माझ्या नावावर लागलेलं ससा आणि कासव निमित्त संस्थेचं. पण ते खरं म्हणजे माझं दुसरं नाटक. मी खरं पहिलं बसवलेलं नाटक बिघडले स्वर्गाचे दार. परंतु त्या नाटकाला दिग्दर्शक म्हणून तेव्हा माझं नाव नव्हतं, कारण आम्ही तेच नाटक संगीत उचलबांगडी नावाने आधी केलं होतं, ज्याचं दिग्दर्शक दिलीप कोलटकर होता, लेखक राजा गावडे. आणि एका टूरच्या दौऱ्यात मी लक्ष्मीकांत बेर्डेला म्हटलं की अरे या नाटकातली गाणी काढायला पाहिजेत, नाही तर ते चालणार नाही, ते नाटक थांबतं. तर तो म्हणाला असं असेल तर करू आपण काहीतरी त्याचं. म्हणून आम्ही ते पुन्हा लिहायला लावलं राजा गावडेला. बिघडले स्वर्गाचे दार नावाने केलं आणि आम्ही जाहिरातच देऊन टाकली की असं 10-12 दिवसात प्रयोग. पुरुषोत्तम बेर्डेंनी सेट केला, म्युझिकही तो करत होता आणि राजा गावडेंनी बसवायला घेतलं. आणि तो पहिल्या दिवशी मला म्हणाला की मला काही झेपत नाही, नाटक तूच बसव. आणि मी बसवलं, पण तेव्हा नाव सगळीकडे जाहिरातीत राजा गावडेचं गेलं होतं. तुम्ही त्याची गंमत अशी की 2001 साली राजा गावडेचं काम पराग वाघमोडेंनी केलं आणि नाटक रिवाईव्ह केलं. तेव्हा मला त्यांचा फोन आला की अरे आता तुझं नाव दिलं तर चालेल का दिग्दर्शक म्हणून, कारण मला तेव्हा तालमी घ्यायला वेळ नव्हता. म्हणजे काही वर्षांनी त्याच नाटकाला जेव्हा मी आधी तालमी घेतल्या तेव्हा माझं नाव नव्हतं आणि जेव्हा तालमी मी घेतल्या नाही तेव्हा माझं नाव होतं. पण ते त्यांनी हे केलं. आणि त्यानंतर राज्यनाट्य स्पर्धेत 1985 साली आम्ही शेक्सपिअरचं ओथेलो केलं. तिथून खऱ्या अर्थाने सुरुवात झाली, म्हणजे व्यावसायिककडे. गोष्ट अशी झाली की आमची आंतरनाट्य नावाची संस्था होती, पण आमच्या संस्थेला 3 वर्ष झाली नव्हती. म्हणून डॉक्टर लागूनच्या रूपवेद नावाच्या संस्थेवरती आम्ही ओथेलो नाटक केलं. आणि मला एका गोष्टीची ती खंत तेव्हाही आहे आणि ती खरं तर अजूनही आहे की मी फॉर्मल ट्रेनिंग घेतलं नाही कुठेच. म्हणजे मला असं वाटतं तेव्हा ते घ्यायला हवं होतं नाट्यशास्त्राचं. कारण मग मी माझा मला वाटतं ते करत गेलो. आणि मला कदाचित तेव्हा मी नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये किंवा कुठेतरी गेलो असतो तर त्याचा फरक पडला असता. पण मी सगळं कॉलेज झाल्यावरच सुरुवात केली.
त्यामुळे आम्हाला असं वाटलं की आपण स्वतःला ट्रेनिंग देण्याची गरज आहे. त्यामुळे असं नाटक निवडलं पाहिजे की जे आपल्याला ट्रेनिंग देईल. म्हणून ऑथेलोची संहिता निवडून अरुण नाईकने त्याचं नव्याने भाषांतर करून ते आम्ही काय ट्रेनिंगची प्रोसेस होती ऑथेलोच्या दरम्यान? प्रोसेस अशी होती की पहिल्यांदा आम्ही कास्टिंग केलं. ते कास्टिंग पहिल्यांदा केल्यानंतर संजय मोनेनी ओथेलो करायचा असं ठरलं. विवेक लागू, यागो वगैरे असं हळूहळू करत गेल्यानंतर आम्ही पहिल्यांदा एक BBC अँथनी हॉपकिन्स आणि बॉब हॉकिन्सची फिल्म होती, त्याचं स्क्रीनिंग केलं. सगळ्या जेवढे कास्ट होती त्यांना ती दाखवलं आणि त्यावेळेस फार मजा होती. आम्ही पहिली एक मुलगी डेस्डेमोना म्हणून बोलवली. काय गमती होतात कधी कधी कास्टिंगमध्ये. दीपाली फोंडके तिचं नाव. हां, आणि ती जवळजवळ 5-10 होती. बोलवताना लक्षात नाही आलं. संजयच्या समोर उभं राहिलं तर ती संजयपेक्षा उंच होती. म्हटलं असं चालेल. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी त्यानंतर लक्षात आलं की काय काळजी घ्यायला. ती बिचारी उत्साहाने काम करायला आली, मग तिला ते सांगायला लागलं. तर ते स्क्रीनिंग आम्ही पहिल्यांदा केलं. त्याच्यानंतर आम्ही शांता गोखलेंना बोलवून त्यांनी आम्हाला एकंदर इंग्लिश रंगभूमी वगैरे याच्याबद्दल लेक्चर दिलं. मग नाट्यशास्त्रावर रेखा सबनीस त्यांनी लेक्चर दिलं. मग माझ्या भावानी दामू केंकरेंनी आम्हाला शैलीदार अभिनय म्हणजे नक्की काय याच्यावर लेक्चर दिलं. मग त्यावेळेस व्हॉइस अँड स्पीच फार महत्त्वाचं होतं. ऑथेलो बोलणं फार. अशोक रानडेंनी आमचं व्हॉइस अँड स्पीचचं ट्रेनिंग, रानडे रोज येऊन आमच्याकडून ते सगळं करून घ्यायचं. मग त्याच वेळेस वामन केंद्रे NSDहून मुंबईत आला होता. तर वामनने आम्हाला सोर्ड फाईट शिकवली त्यातली. तर अशा प्रकारे एक ते ट्रेनिंग होतं. त्यानंतर आम्ही नाटकाचा खर्च करण्यासाठी सुवेनीर काढला. तो काळच निराळा होता. म्हणजे तर ते सुवेनीर काढताना प्रत्येकाला आपापल्या पात्रावरती लिहायला सांगितलं. त्यामुळे ते कंपल्सरी त्यांना लिहावं लागलं. मग त्यावेळेस काय होतं, AC ब्रॅडले नावाचा फार प्रसिद्ध क्रिटिक आहे. त्याचं सगळं शेक्सपियरच्या नाटकांचं ॲनालिसिस आहे किंवा ग्रेनविल बार्कर वगैरे अशी पुस्तकं त्यांना देऊन त्यातलं जे कोणी वाचतील त्यांनी वाचून, किंवा के नारायण काळेंचं प्रतिमा, रूप आणि रंग किंवा नाट्यविमर्श वगैरे अशी पुस्तकं त्यावेळेस वाचायला देऊन एक ती बैठक तयार करून ते नाटक केलं. ती प्रोसेस जवळजवळ 6 महिन्याची होती सगळी मिळून, अंतिम फेरीच्या प्रयोगापर्यंत. आणि मला असं वाटतं की ती जी शिदोरी आहे ना, ती मला तरी आत्तापर्यंत त्याचा उपयोग झाला. आणि बहुधा मी जेव्हा ते नाटक केलं त्यावेळेस जी मंडळी माझ्या बरोबर होती त्यातल्या बहुतेक सगळ्या लोकांनी मला ती फार मजा वाटते की पुढे व्यवसाय म्हणून ते म्हणजे अजूनपर्यंत तरी ती शिदोरी पुरली. म्हणजे शिदोरी पुरली की नाही माहीत नाही, परंतु ते करतायत. म्हणजे संजय मोने, मी, विवेक लागू, सुमुखी पेंडसे, रेणुका शहाणे, आशुतोष दातार, त्यानंतर राकेश सारंग, तर ही सगळी मंडळी नाटकामध्ये होती आणि ते अजूनही करतात. जे व्यवसाय म्हणून नाटक म्हणा, चित्रपट किंवा सिरियल म्हणजे, तर त्या संबंध प्रोसेसने सगळ्यांनाच एक प्रकारचं या सगळ्या मंडळींकडून ट्रेनिंग मिळालं आणि अशी ती सगळी प्रोसेस होती. आणि त्याच्या दरम्यानची एक छोटीशी गोष्ट मी सांगतो. ऑथेलोचं भाषांतर असं करायचो की अरुण नाईक बोलायचा आणि आम्ही ते लिहून घ्यायचो. त्याचं अक्षर आम्हाला वाचता झालं नसतं मराठी, ते डॉक्टरच्या प्रिस्क्रिप्शनसारखं तो लिहायचा, म्हणून आम्ही ते लिहून काढायचो. तर असं हे होताना आम्ही शेवटच्या प्रवेशापर्यंत पोचलो आणि त्यावेळेस दी अदर साईड नावाचं सोशलिस्ट लोकांचं मॅगझिन निघायचं. ते अरुण नाईक त्याच्या प्रेसमध्ये छापायचं आणि त्याचं एडिटर होते जॉर्ज फर्नांडिस. हा, तो रविवार होता, त्याने जॉर्ज फर्नांडिस आले. त्याला वरती बोलव जॉर्ज साहेबांनी. ते वर आले, ते बसले आणि आम्ही करताना व्हॉट आर डुईंग, तर तो म्हणाला की ट्रान्सलेटिंग होते. अच्छा, कहाँ तक पहुँचे. तर इनिशियली आम्ही काही उत्तर दिलं नाही. ते कहाँ तक पहुँचे. तर शेवटी अरुण नाईक त्यांना म्हणाला 12th सीन. हां, 12th सीन, ओके ओके. त्यावेळेस ते लुंगी नेसायचं. तिने अशी लुंगी वर गेली, ती खुर्ची फिरवली, खुर्चीवर असा पाय ठेवला
आणि म्हणाले, अरुण, इट इज द कॉज, इट इज द कॉज माय सोल, लेट मी नॉट नेम इट टू यू, chess stars, it is the cause, yet she must die or else she'll betray more men, put out the light and put out the light, this monumental alabaster. Alabaster का क्या किया है? Alabaster म्हणजे जगातलं सगळ्यात सुंदर कागद, पेपर. तर अरुण नाही म्हणाले अलेबॅस्टरच ठेवायला लागणार. अच्छा. आणि मी इतका क्युरियस होतो की ते सगळं झाल्यानंतर मी त्याला म्हणजे, सर हाऊ डू यू नो ऑल दिस? तर म्हणाले, व्हॉट इज युअर नेम? म्हटलं विजय केंकरे. तर म्हणाले, मिस्टर केंकरे, I know my Shakespeare and politics by heart. You want me to render Macbeth? I'll render Macbeth. काहीतरी मी कदाचित या सगळ्याचा संबंध ना त्या काळाशी पण लागत असेल. तर ते राज्यनाट्य स्पर्धेमध्ये प्राथमिक आणि अंतिम फेरीला पहिला आलं आणि मग ती खऱ्या अर्थाने चटक लागली म्हणतात तसं ती. आणि त्याच्यानंतर तुम्ही इतकी नाटकं केलीत वेगवेगळ्या सगळ्या भाषांमधून. तर आता काही तांत्रिक प्रश्नांकडे मला असं यायचंय की दिग्दर्शक म्हणून संहितेची निवड कुठल्या निकषांवर तुम्ही करता किंवा एखाद्या दिग्दर्शकांनी करावी? दोन्ही प्रश्न आहेत. एक तर याचं सगळ्यात सोपं उत्तर आहे, तुम्हाला आवडायला पाहिजे. सगळ्यात सोपं उत्तर. पण मला असं वाटतं की कधी कधी ज्या ज्या प्रकारचं नाटक असतं, म्हणजे नुसतं आवडायला पाहिजे नाही, तुम्ही ज्या विषयावरचं नाटक करते ते तुम्हाला पटायला पाहिजे. म्हणजे मी एक वेगळं उदाहरण घेतो. समजा मी नथुराम गोडसे बोलतोय या नाटकामध्ये, अभिनेत्याला जर विचारलं की तू नथुराम गोडसेचं काम करशील का, तर तो हो म्हणेल, वेगळं काम करायला मिळतंय म्हणून. परंतु एखादा दिग्दर्शक जो त्या विचारसरणीचा नसेल, तो मी नथुराम गोडसे बोलतोय नाटक दिग्दर्शित करू शकणार नाही. त्यामुळे त्याला ते पटणं गरजेचं असतं. माझ्याच नाटकाचं उदाहरण द्यायचं तर ढोल ताशे. ढोल ताशे या नाटकाच्या निवडीमध्ये म्हणजे चंप्र देशपांडेंनी जो विषय मांडला की कसं तुम्ही सार्वजनिक गणेशोत्सवामुळे काय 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 होतं, तर त्यामुळे ते नाटक मी पहिल्यांदा जेव्हा ऐकलं तिथेच मी ठरवलं की नाही, म्हटलं चंप्र मला हे नाटक करायचं. ते म्हणाले कर. तर त्या नाटकाबद्दल पुढचे आणखीन काही गोष्टी सांगायच्या त्या नाटकाबद्दल मी सांगेन. पण त्यानंतर असं झालं, जरी मी पहिली ट्रॅजेडी केली असली तरी मला कसं माहिती नाही, मला कायम विनोद अधिक आवडत आलाय. तर त्यामुळे मी जसं मी म्हटलं पटलं तसं मग मला लोकांना हसवायला आवडायला लागलं. कदाचित टूरमध्ये 10 वर्ष काम केल्याचा तो परिणाम असेल. पण मी नेहमी माझ्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये एक वाक्य सांगतो, रेक्स हॅरिसनचं फार प्रसिद्ध त्याच्या बायोग्राफीचं वाक्य आहे, एनी फूल कॅन प्ले अ ट्रॅजेडी बट कॉमेडी इज डॅम सिरियस बिझनेस. की लोकांना रडवणं सोपं आहे, 12 व्हायोलिन वाजले की डोळ्यात पाणी येतं लोकांच्या, हसवणं त्यांना अवघड आहे. पण त्यानंतर ना मला असं वाटतं की व्यावसायिक नाटक करतानाची निवड, प्रायोगिक समांतर नाटक करतानाची निवड, आणि मी आता युनिव्हर्सिटीजमध्ये शिकवतो तिकडे विद्यार्थ्यांचं नाटक बसवताना करायची निवड, असे मी माझ्या निवडीचेच काही भाग पाडेल. म्हणजे आता विद्यार्थ्यांबरोबर करत असताना त्यांना वास्तववाद शिकवायचा आहे, मग मी कुठलं नाटक निवडेन. मग वास्तववादातलं समजा तू वेडा कुंभार, मला व्यंकटेश माडगुळकर ते उत्तम या रिअलिझमचं उदाहरण, मग मी त्या प्रकारचं नाटक निवडेन. आता ललित कला केंद्रमध्ये पहिल्यांदा मला सांगितलं तर मी म्हटलं की काय करायचं आहे, तर म्हणजे यांना वास्तववाद आणि शैलीदार अशा दोन्ही गोष्टी शिकवायच्या आहेत. मग मी वास्तववादी नाटक म्हणून चेकॉवचं चेरी ऑर्चर्ड म्हणजे चेरीचा मळा ते बसवलं संक्षिप्त करून. आणि मग मी म्हटलं ह्यांना काय करायचं, तर ग्रीक ट्रॅजेडीसारखं उत्तम काही नाही म्हणून ललित कला केंद्रामध्ये एक मुक्तावकाश आहे रंगमंच, तिकडच्या पायऱ्यांवरती मीडिया केलं, ग्रीक ट्रॅजेडी. मग म्हणजे ती निवड मुलांना बेसिकली हे जॉनर समजावे म्हणून केली होती आणि त्याचा बहुधा मुलांना फायदा झाला असणार, कारण मीडियाचं काम मुक्ता बर्वेनी केलं होतं. तर ही निवड एक विशिष्ट प्रकारची असते. मग मी समांतर प्रायोगिक नाटक जेव्हा करतो तेव्हा मला कुठेतरी असं वाटतं की समजा
तू माझी प्रेक्षक आहेस आणि तुला लाल रंगाचे कपडे आवडतात म्हणून तुझ्या वाढदिवसाला मी लाल रंगाचे कपडे देतो. हे व्यावसायिक नाटक की मी तुला हवं ते माझ्या पद्धतीचा लाल रंग पण देतो. पण जर मला असं वाटलं की नाही, आज हिला मी वाढदिवसाला इब्सेनचं नाटक द्यायला पाहिजे की बाबा हा वास्तववादाचा बादशाह आहे, तर इब्सेनचं नाटक तू वाचावंस अशी माझी इच्छा आहे, हे मी देतो. हे माझ्या दृष्टीने समांतर प्रायोगिक नाटकाच्या निवडीचा निकष आहे की मला काय वाटतं ते तुम्ही ऐका आणि मला जे वाटतं ते तुम्ही ऐकून समजून घ्या. असं जेव्हा करायची वेळ येते तेव्हा ती निवड आणि त्याचे निकष बदलतात. तर त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मी इंटर कॉलेजिएटला माणूसघर नावाची एकांकिका केली. त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा असा होता की तो डॉल्स हाऊस जे जगप्रसिद्ध इब्सेनचं नाटक आहे त्याच्या पुढचा भाग, त्याच्यात काय बाई घर सोडून बाहेर पडते आणि असं म्हणतात की द डोअर दॅट नॉरा बँग्ड वॉज हर्ड द वर्ल्ड ओव्हर. ती एका दृष्टीने स्त्रीमुक्तीची सुरुवात. तर डॉल्स हाऊस घडून गेलंय आणि काही वर्षांनी मुंबई आहे शहर आणि इथल्या बाईची काय अवस्था आहे. तेव्हा इथली बाई घर सोडून गेली आहे आणि ती परत येते हरवून, अशी नाटकाची सुरुवात होती. मुद्दा असा आहे की ती हरली आहे आत्ताच्या परिस्थितीत, पण ती गेली होती सोडून, म्हणजे ती पुन्हा जाऊ शकते. हा जो एक आशावाद म्हणजे इब्सेनचा आशावाद अजूनही इथे पूर्णपणे तो फलद्रूप झाला नसला तरी होईल. त्यावेळेस म्हणजे कसं होतं की हे माझं म्हणणं भले ती स्पर्धा असेल पण लोकांसमोर मांडण्याकरता मी ते नाटक केलं. त्यानंतर थिएटर अकॅडमीनी एक लेखकांची कार्यशाळा घेतली होती. त्या कार्यशाळेमध्ये मला भन्नाट एक नाटक आवडलं जे असंगत पद्धतीचं नाटक. त्याच्यात विनोद होता, त्याच्यामध्ये सायन्स फिक्शन होतं, ज्यात मारुती, अश्वत्थामा, नारद अशी पात्र होती. 400 कोटी विसरबोळे. तर 87 साली मी ते नाटक करायचं ठरवलं की काळ कधी गेला तरी माणसाची मूळ वृत्ती ही तशीच राहते. आणि त्याचे लेखक मकरंद साठे, जो पुढे मकरंद साठे हा प्रायोगिक रंगभूमीवरचा सगळ्यात महत्त्वाच्या नाटककारांपैकी एक आहे. माणूसघर राजीव नाईक, पुढे मकरंद साठे. मग त्यानंतर दरम्यान मी रत्नाकर मतकरींचं विठो रखमाई नावाचं नाटक केलं. ते मी समांतरवरती केलं, समांतर प्रायोगिक. तरी त्याला एक प्रयोजन होतं. ते प्रयोजन असं होतं की संगीत नाटक अकादमीची यंग थिएटर डायरेक्टरची स्कीम होती की शहरी माणसांनी फोक नाटक करावं. तर त्याकरता मी दुर्गाबाई भागवतांच्या पैस मधल्या एका कथेवर आधारित ते मतकरींचं नाटक होतं विठो रखमाई. मी ते तिथे केलं. या नाटकामध्ये उल्लेख येतो की अगदी शेवटी जेव्हा पदूबाई म्हणजे रुक्मिणी किंवा रखमाई ती काय म्हणू तिला विठोबा शाप देतो, ती मरते आणि माळीराया नावाचा जो भक्त आहे तो तिला पुन्हा जिवंत करतो आणि ती कमळातून पुन्हा जिवंत होऊन येते. आणि जेव्हा ती येते तेव्हा तिचं नामकरण होतं रखमाई. आणि रखमाई हे तिचं नामकरण झाल्यानंतर तिला भेटायला येतो विठ्ठल. आणि त्यावेळेस रखमाई माळीरायाला असं सांगते की पंढरपुरामध्ये 2 वेगळी देवळं बांध. माझं वेगळं अस्तित्व आहे रखमाई म्हणून, त्याकरता 2 वेगळी देवळं बांध. म्हणजे बाईला स्वतःची जाणीव की माझं अस्तित्व आहे हे कधी नोंदवलं गेलंय आपल्याकडे. या कारणासाठी मला ते विठो रखमाई इतकं वाटलं की अरे हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे की कुठल्या काळातल्या गोष्टीवरती. तर ही गंमत मला वाटली. म्हणजे माणूसघरमधला एक दृष्टिकोन आणि विठो रखमाई करण्याकरता हा. म्हणजे मी जे म्हणतो होतो की त्यातला मुद्दा तुम्हाला पटायला पाहिजे आणि आपल्याला जे हवं ते लोकांपर्यंत पोचवायला पाहिजे. हे जे समांतरचं मला महत्त्व वाटलं. आणि ह्या सगळ्यापेक्षा संपूर्णपणे वेगळी प्रक्रिया असते जेव्हा तुम्ही व्यावसायिक नाटक निवडता. याचं
सगळ्यात महत्त्वाचा भाग असा आहे की ते आपण कोणाच्या तरी 5-15 लाखावर करत असतो. त्यामुळे कोणाच्या तरी 5-15 लाखावर करत असताना पहिला प्रश्न असा येतो की त्याची रिकव्हरी कशी होणार. मग ती संहिता निवडताना साधारणपणे मागच्या काय वर्षात काय झालंय, मग कोणाला काय आवडतं, मग प्रेक्षकाचा कल साधारण कुठे आहे, मग या नाटकाची संरचना कशी आहे, अशा सगळ्या गोष्टी आपोआप आपल्याला विचारात घ्याव्या लागतात. आणि ते घेत असताना कुठेतरी प्रेक्षकांचा अनुनय आपण करायला लागतो आणि त्यांना आवडेल ते इथून त्याची सुरुवात होते. म्हणजेच कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला सुरुवात होते. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाला करावा लागतो. म्हणजे काही लोक म्हणत असतील की मी कधीच कॉम्प्रोमाइज केला नाही तर मला आश्चर्य वाटेल. पण ही निवड म्हणजे तिथे सुद्धा तुम्ही थोडेसे एस्टॅब्लिश झाल्यानंतर तुम्हाला काय हवं ते लोकांपर्यंत पोचवू शकता. पण तिथे पोचेपर्यंत तुम्हाला बऱ्याच अशा गोष्टी करायला लागतात. पण हे करत असताना तुमच्या डोक्यामध्ये एक R&D डिपार्टमेंट सुरू असतं की काय मागच्या 3 वर्षात लोकांना आवडलंय. मग कधी कधी आपण निर्मात्याला म्हणतो की अरे अशा प्रकारचं नाटक आत्ता सुरू नाही आहे, हे थोडंसं कुठेतरी कमी आहे, कुठेतरी ॲडजस्टमेंट करावी लागेल, पण आपण हे नाटक आत्ता करूया कारण अशा प्रकारचं नाटक सुरू नाही आहे. म्हणजे कसं होतं, तुम्ही समांतर प्रायोगिक नाटक करताना अमुक अमुक प्रयोगाची संख्या होईल का वगैरे असे विचार तुमच्या डोक्यात नसतात. तर तडक तेव्हा मला काहीतरी म्हणायचं आहे म्हणून मी नाटक करतो. पण व्यावसायिक नाटक करत असताना आपोआप काही गणितं तुम्हाला मांडावी लागतात. म्हणजे आता कसं, माझ्याकडे सतत विनोदी नाटकं वाचायला येतात कारण सगळ्यांनाच आता माहीत झालं की विजयला विनोद आवडतो. पण मग कधीतरी डोक्यामध्ये हा विचार होतो की किती विनोद करणार आणि विनोदी लिहिणार किती. जसं विनोद करणं अवघड तसं तो लिहिणंही अवघड. तर त्यामुळे पण तरीसुद्धा मी जास्त विनोदी नाटकं केली. मग माझं हळूहळू असं व्हायला लागलं की आधी जेव्हा नाटक करायला घेतलं तेव्हा गोष्ट महत्त्वाची, ती आवडली पाहिजे. मग त्याचा सुरुवात मध्य शेवट, मग त्याचा संबंध ग्राफ, त्याचं तंत्र याकडे लक्ष असायचं. म्हणजे जी प्लॉट बेस्ड एका अर्थाने नाटकं. मग मला काही दिवसांनी असं वाटायला लागलं की नाही, व्यक्तिरेखा महत्त्वाच्या असल्या पाहिजेत. त्या व्यक्तिरेखांच्या मार्फत लोकांकडे पोचता आलं पाहिजे. मग प्लॉट हा असतोच त्याच्या जोडीने जितका तेवढा तो असला पाहिजे. म्हणजे मग म्हणजे नकळत सारे घडले सारखी नाटकं मी जेव्हा करायला लागलो किंवा मित्र, त्याच्यातला प्लॉट नाही, त्यातला विचार महत्त्वाचा आहे आणि त्याच्याकडे पोचण्यासाठीच्या भावना महत्त्वाच्या आहेत. मग काही दिवसांनी आता मला असं वाटायला लागलंय की काय आहे नक्की नाटक म्हणजे. तर इट इज एक्सपिरियन्स गिवन अँड टेकन ॲट द सेम टाईम. एक्सपिरियन्स गिवन अँड टेकन ॲट द सेम टाईम. आणि एकाच अवकाशामध्ये करणारा आणि बघणारा एकाच वेळी असले पाहिजे असं कंपल्शन असलेलं माध्यम आहे ते. एकाच वेळी म्हणजे करणारा बघणारा. म्हणजे जसं आपल्याकडे जे ग्रोटोस्की किंवा पीटर ब्रूक सारखी ग्रेट म्हणजे हे म्हणाले की 2च लोक लागतात, एक करणारा एक बघणारा. तर तो जो आहे तो अवकाशातली देवाणघेवाण, त्याकरता मला आता ना फार मोठी गोष्ट असली पाहिजे, फार टेरिफिक व्यक्तिरेखा असल्या पाहिजेत असं वाटेनासं झालं आहे. आता मला असं वाटतं की एका अनुभवाची देवाणघेवाण. परंतु हे माझं वाटणं अजूनही मला पूर्णपणे प्रॅक्टिकली अंमलात प्रत्येक वेळेस आणता येत नाही. तेव्हा ते अंमलात आणायचं तर मला पुन्हा प्रायोगिक समांतरकडे जावं लागतं. अजूनही व्यावसायिकवरती माझ्याकडे येतं ना की विजय काही विनोदी आहे, ती गणितं मांडायला लागतं. आणि ती गणितं मांडण्यामध्ये काही चूक आहे असं मला वाटत नाही. पण कुठेतरी एका विशिष्ट प्रकारची घुसमट होते की यापेक्षा काहीतरी आपल्याला पूर्णपणे साचा मोडता येत नसेल. हां, पण मग त्याच्या बाबतीतली काही अत्यंत इंटरेस्टिंग उदाहरणं की नकळत सारे घडले, मित्र किंवा जावई माझा भला वगैरे ह्या प्रकारची नाटकं जेव्हा करायला मिळतात व्यावसायिकवरती, किंवा आत्ता केलं ते हा शेखर खोसला कोण आहे, किंवा 3 पायांची शर्यत, किंवा लग्न बंबाळ, ती ही करायला मजा येते की काहीतरी त्याच्यात मुद्दा आहे.
ते लोकांना आवडेल आवडणार नाही, मग तो मुद्दा पोचवणे अशी ती जी कसरत असते त्याला मजा येते. मला असं विचारायचं आहे की संहिता समोर आल्यानंतर एखाद्या दिग्दर्शकाने त्यातल्या दृश्यात्मकतेचे काय निकष असायला हवेत असा विचार करावा? ही दृश्यात्मकता, आकृतीबंध हे सगळ्यात महत्वाचं. ही याचं मूळ कारण असं आहे की नाटक किंवा थिएटर ही माझ्या दृष्टीने प्रयोगक्षम कला आहे. द प्ले इज द थिंग नाही. म्हणजे ते केवळ लिटरेचर नाही, ते लिटरेचर सुद्धा आहे. मग नाटकाची गंमत कशात आहे तर ती परफॉर्मन्समध्ये आहे. मग परफॉर्मन्स म्हणजे नक्की काय तर केवळ उच्चारित शब्द नाही तर पॉज, म्युझिक, म्हणजे आत्ता जसं साऊंड तुमचं 2 स्पेशलमध्ये तो साऊंड एक परफॉर्मन्स स्टेटमेंट कॅरेक्टर झालं. तर तिथे कुठेतरी ते नाटक आहे, नाटक असतं आणि नाटक असायला पाहिजे. म्हणजे मी आता दृश्यात्मकतेचा फायदा किंवा त्याचं उदाहरण मी नकळत सारे घडले नाटक जेव्हा केलं तर ते जरा मोठं लिहिलेलं होतं, तर मला कळे ना की ते करायचं कसं किंवा ते कापायचं कसं. आणि एका तालमीमध्ये विक्रम गोखले त्यात प्रमुख भूमिका करत होते आणि स्वाती चिटणीस आणि जितेंद्र जोशी. तर तो मुलगा MBA सोडून नाटकात जाणार वगैरे, तर त्याला सुधारा असं सांगायला ही सायकोलॉजिस्ट घरात येते. त्याची मैत्रीण शर्वरी पाटणकर घेऊन येते. तर त्याच्यानंतर मोठ्याच्या मोठा तो मामा असतो, विक्रम गोखले मामा, तर ते सगळं मोठ्याच्या मोठं सगळे त्याला सांगतात. आता ते मोठ्याच्या मोठं सांगणं इंटरेस्टिंग लिहिलं होतं, पण नाटक म्हणून त्यातलं किती आवश्यक होतं प्रयोग म्हणून मला कळेना कसं कापायचं. तर एका तालमीमध्ये अचानकपणे गोखले नी तो प्रवेश कसा केला ते मी सांगतो, म्हणजे लक्षात येईल की का दृश्याला महत्त्व आहे. तर तो गोखले स्वातीला म्हणाले की बाई, आमचे वडील म्हणजे जमदग्नीचा अवतार, हे तुम्ही सांगताय नाहीच, म्हणजे समजावून सांगणे पद्धत नव्हती. आम्ही काहीही केलं तरी नका. बाई दिला, मुलगा तुम्हाला दिला. हे त्यांचं शरीर इतकी वाक्य बोललं जी 2-2.5 पानं लेखकाला लिहावे लागेल. म्हणजे माझ्या मते काय म्हणू, तांत्रिक गोष्टींनी ते पलीकडे जायला पाहिजे. याचं आणखीन एक उदाहरण देतो. ते नाटक होतं बेदुणे 5, ज्याचं सुरेश राजडा दिग्दर्शक. तर बेदुणे 5 मध्ये पडदा उघडला आणि ते लीलाधर कांबळी स्टेजवर आले आणि त्यांना काहीतरी हवं होतं म्हणून ते शोधत होते. ड्रॉवर खेचला, काही ड्रॉवर खेचला देणं, ते काही करणं, वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी तो ड्रॉवर उघडेच ना, म्हणून ते त्या ड्रॉवरपासून 1-2-3 फूट अंतरावर मागे आले. त्यांनी अशी हवेत उडी मारली आणि ड्रॉवर उघडला आणि त्यांनी त्यातली फाईल काढली, मग तो ड्रॉवर बंद केला. त्यानंतर आतून श्याम मुंगशे एक व्हीलचेअर घेऊन आला. ती व्हीलचेअर घेऊन सेंटरला आला आणि मग त्यात स्वतः बसला आणि ही जी प्रतिक्रिया आहे ना, म्हणजे मला असं लक्षात आलं या नाटकात काहीही होणार, इथून पुढे काही होणार. म्हणजे तुम्ही नेमकेपणाने जे दृश्यातनं पोचवू शकता तिथे नाटक आहे, तिथे आहे. म्हणजे प्रेक्षकाला जसं बोलून तुम्ही गुंतवता किंवा इमॅजिनेशननी हे करतात, तसं जी गंमत शब्दात आहे तीच गंमत त्याच्या दृश्यात आहे. आणि दुसरं असं की कधीकधी बोलून आपल्या डोळ्यासमोर दृश्य उभं करण्यात आहे. म्हणजे नाटकातला शब्द हा कायम उच्चारण्याकरता लिहिलेला असतो. म्हणजे नाटकात काय असं जेव्हा तुम्ही म्हणता
ते नुसतं काय नसतं, ते काय कोण म्हणतंय, म्हणणाऱ्या माणसाचं वय काय आहे, म्हणणारा माणूस आत्ता कुठल्या परिस्थितीत आहे, मग ते कायचं सगळं तुमचं उच्चारण त्या पद्धतीपासून सगळं बदलतं. मग काय म्हणताना माणूस व्हिज्युअली उठून उभा राहील, काय म्हणताना तो खाली जाईल, तो कदाचित आधी नुसता खाली जाईल आणि काय म्हणेल. म्हणजे अल्टिमेटली तुम्हाला दृश्याला त्या सगळ्या प्रक्रियेतून विलग करताच येत नाही. बरं. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आपण नाटकाच्या बाबतीत संवादातली लय बऱ्याचदा पकडतो, पण ती दृश्यातली पकडता आली पाहिजे, त्याच्यात थिएटर आहे. याचं कारण असं की अपघात झाला ह्याच्यात नाटक नाही, तर त्या अपघाताचं वर्णन करून तो अपघात दिसत नसताना उभा करण्यात नाटक आहे. आणि ती माझ्या दृष्टीने मजा आहे. म्हणजे असं म्हणतात की थिएटर हे ॲब्सेन्सचं मीडियम आहे. हे कारण म्हणजे ह्यांनी दिलं उदाहरण इतकं सुंदर आहे. रतन थियम ते म्हणाले, त्यांना विचारलं तुम्ही थिएटर का करता, तर ते म्हणाले की मैं जब कहता हूँ कि आसमान में खूबसूरत चांद है तो सिनेमा में मैं दिखा सकता हूँ, लेकिन जब मैं थिएटर में कहता हूँ कि आसमान में खूबसूरत चांद है तो वो 300-400 लोगों के दिमाग में उनका अलग अलग चांद आ जाता है, वो दिखाने के लिए मैं थिएटर करता हूँ. माझ्या दृष्टीने ही फार मजेशीर आणि महत्त्वाची गोष्ट आहे. आता दृश्य याच्या कारण ती गंमत सांगतो. जेव्हा सुंदर मी होणार नाटक केलं, तर ते सुंदर मी होणारमध्ये तिसऱ्या अंकामध्ये एक सिक्वेन्स येतो. मी उदाहरणं मुद्दामून देतोय की ते लक्षात आहे. तर तिसऱ्या अंकामध्ये एक सिक्वेन्स येतो, ते तिकडे डॉक्टर पटवर्धन पात्र आहे. त्यांना ती बेबीराज विचारते की तुम्ही का ऐकलं महाराजांचं, ते डॉक्टरांचं लागून की मी महाराजांचं ऐकलं नाही, मी ऐकलं ते रुग्णशय्येवर पडून असलेल्या तुमच्या ममींचं. काय म्हणाले, ते म्हणाले की डॉक्टर तुम्हाला माझ्या मुलांची आई होऊन राहणं भाग आहे. मी तसाच उठलो, तुम्हाला घेतलं, फ्लावियाकडे गेलो, बरोबर एक पुष्पगुच्छ घेतला आणि तुम्हाला बघून फ्लाविया म्हणाली हे 2 गुच्छ कशाला आणलेत. तर मी तो गुच्छ तिच्या हातात दिला आणि म्हटलं, फ्लाविया आपल्याला पुढच्या जन्मापर्यंत आपलं लग्न पुढे ढकलावं लागणार. फ्लाविया एखाद्या संगमरवरी पुतळ्यासारखी स्तब्ध उभी होती आणि आतून ते व्हायोलिनचे विलक्षण करुण असे स्वर ऐकू येत होते. दॅट्स ऑल. आता ह्याच्यामध्ये बोलताना ते फ्लाविया उभी करायचे, तो फ्लावियाचा आधीच्या सिक्वेन्समध्ये रडणारा बाप, तो बाप उभा करायचे संवादातनं, पण मध्ये थांबून त्या पॉझिसमधनं. किंवा मला असं लक्षात आहे की तुम्ही एक असं व्हिज्युअल बरोबर घेऊन जाता आणि त्याच्याबरोबर साऊंड असतो आणि शब्द असतात. म्हणजे उद्ध्वस्त धर्मशाळामध्ये अगदी शेवट जर पाहिलं अशी किंवा वाचलं असेल तर अगदी शेवटी ते डॉक्टर, भिंत खचली कलथून खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाळा, तिच्या कौलारी बसुनी पारवा तो, खिन्न नीरस एकांत गीत गातो, भिंत खचली कलथून खांब गेला, जुनी पडकी उद्ध्वस्त धर्मशाळा. तुमच्या डोळ्यासमोर ते सगळं नाटक येऊन जातं. म्हणजे परत ही सगळी त्या संबंध दृश्यात्मकतेची ताकद आहे. म्हणजे आणि सांगतो किंवा एक फारच इंटरेस्टिंग गोष्ट, एक सोन सागर नावाचं नाटक होतं, त्याचे दिग्दर्शक होते हबीब तन्वीर. आणि त्याच्यामध्ये एका माणसाला भर बाजारपेठेत ठार मारायचं राजाज्ञा होते आणि तो समोर उभा आहे
आणि प्रत्येकच्या ओढून बाण लावून माणूस उभा आहे. आता बाण आहे, तो माणूस आहे. आता दृश्यात्मकतेमध्ये पुढचा भाग येतो तो निवडीचा. तो कसा भाग की आता त्याला कसा मारणार. बाण आहे, बाण तर सोडला पाहिजे. सोडल्यानंतर तुम्ही नाटकात करणार काय. आता सिंपल डिव्हाइस काय की त्यांनी बाण लावला, तुम्ही ब्लॅकआउट केला, तो पडला, लाईट आले. सिंपल डिव्हाइस. आता ह्याचं दृश्य काय करणार. त्या हबीब साहेबांनी तशी त्यांनी प्रत्येकच्या ताणली. एक घुंगरू घातलेला माणूस विंगेतनं नाचत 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 स्टेजवर आला. त्याने तो बाण घेतला, बाण गेला जाऊन त्याला टोचला. फक्त तो माणूस तिकडे पडला, तो आत गेला बाण घेऊन. सी सिम्प्लिसिटी बट चॉईस. हा इतकं ब्रिलियंट दृश्य होतं ते. म्हणजे माझं म्हणणं की जरी कुठच्याही जातकुळीचं नाटक असलं तरी आपण व्हिज्युअलचा जर विचार केला तर त्याची ताकद जबरदस्त आहे. आणि मला असं वाटतं की संबंध निवडीच्या प्रक्रियेमध्ये मी एक गोष्ट मला असं वाटतं की नाटक इट इज लाईक एन आईसबर्ग. ते हिमनगासारखं आहे. हिमनग आपल्याला दिसतो एवढाच, तसं नाटक दिसतं आपल्याला एवढंच वाचून, पण त्यातून तुम्हाला तो अख्खा हिमनग दाखवायचा असतो. त्यामुळे तो हिमनग दाखवत असताना नाटक हे लिखित शब्दापासून सुरू होत नाही, त्याच्या आधी कुठेतरी सुरू होतं. हा विचार जर आपण करायला लागलो की मुळामध्ये कथा आणि कथानकात फरक आहे. कथानकात निवड आहे, पण कथा तुम्ही इमॅजिन करायची. आणि तुम्ही जितकं चांगलं ते इमॅजिन कराल तितकंच चांगलं दृश्य स्वरूप आपल्याला नाटकाला देता येतं, कारण ते तिथून सुरू होतं कुठेतरी. असं मला वाटतं. मग ते वास्तववादी असेल, ते बिनवास्तववादी असेल, ती कॉमेडी असेल, ती ट्रॅजिक कॉमेडी असेल, तो फारच असेल, ते काही कुठलाही फॉर्म असला तरी. मला हे अगदी प्रकर्षाने नमूद करावं असं वाटतं की मराठी रंगभूमीवरती तुम्ही जर महाराष्ट्राच्या बाहेर गेलात तर सगळीकडे असा आरोप आहे की यांची नाटकं खूप बोलतात. आणि त्यावरती माझं त्यानं उत्तर असं आहे की हो असेल. पूर्वी आमची नाटकं बोलत असतील, पण तुम्ही आत्ता येऊन नव्या पिढीतले देवेंद्र पेम, केदार शिंदे, संतोष पवार ही मंडळी काय करतायत ते बघा. कारण ह्या सगळ्यांच्या नाटकामध्ये दृश्य महत्त्वाची आहेत. आणि जिथे दृश्य पुरत नाही तिथेच फक्त शब्द आहे. आणि मोहित टाकळकरच्या नाटकांमध्ये तर तो त्याच्याही पलीकडे गेलाय. तो जवळजवळ दृश्यातून अख्खं नाटक तुमच्यापर्यंत पोचवायला लागलाय. म्हणजे हवे तितके शब्द. त्यामुळे माझ्या दृष्टीने मराठी नाटक तर इथून वेगळ्या ठिकाणी गेलंय. हा प्रवास या दृष्टीने महत्त्वाचा आहे. एक लेबल लावून की मराठी नाटक बोलतं असं नाही. त्यामुळे दृश्यात्मकता फार महत्त्वाची आहे हे ह्या जनरेशनच्या माझ्या दृष्टीने लक्षात आलं. तुम्ही यदा कदाचित घ्या, ऑल द बेस्ट घ्या, ती तरी तुम्हाला उदाहरणं देता येतील. एखादी संहिता आपल्याला आवडते, त्यातला विचार आवडतो आणि ते आपण निवडतो सुद्धा, पण तरी त्याच्यात काही बदल हवे असतात. तर ते बदल तुम्ही केले असतील, त्याची कारणं काय होती आणि ती लेखकाबरोबर बसून ती करवून घेणं, ती वेगवेगळ्या प्रकारची आणि फार मजेशीर प्रोसेस असते. जसं मी आत्तापर्यंत जितकी व्यावसायिक नाटकं केली त्या व्यावसायिक नाटकांमध्ये मी सगळ्यात जास्त काम केलं रत्नाकर मतकरींबरोबर. रत्नाकर मतकरी हा असा नाटककार आहे की ज्यांना संरचनेची पूर्ण माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या नाटकामध्ये सगळ्यात कमी बदल करावे लागले. मतकरींच्या संदर्भामध्ये आमचं कसं झालं की तो नाटककार मला आवडत गेला आणि एक ट्युनिंग असा जो शब्द आहे तर ते होत गेलं. त्यामुळे बऱ्याच गोष्टी त्यांनी न मांडता सुद्धा माझ्या लक्षात यायच्या की हे कसं काय पद्धतीने केलं पाहिजे. त्यानंतर माझा संबंध आला तो मी काही क्लासिक्स केले.
जेव्हा मी क्लासिक्स केले त्याच्या बाबतीत, जेव्हा मी सुंदर मी होणार नाटक केलं तेव्हा मी पु ल देशपांडेंकडे गेलो आणि भाईंना मी म्हटलं की हे नाटक इलेक्ट्रा कॉम्प्लेक्सवरचं आहे, त्या बापाला मुलीबद्दल आकर्षण आहे, बॅरेट्स ऑफ विम्पोल स्ट्रीट असं त्यामुळे नाटकाचं नाव होतं. आणि त्यात त्यांनी एलिझाबेथ ब्राउनिंग म्हणजे ती कवयित्री आणि रॉबर्ट ब्राउनिंग या दोघांच्या संबंधांचा वापर त्या नाटकात केला होता. म्हणजे या नाटकातली दीदी आणि संजय. तर ते करताना म्हटलं की ते अजून अधोरेखित व्हायला पाहिजे. माझ्यात कुठून हिंमत आली मला माहीत नाही, पण मी त्यांना ते सांगितलं. तर त्याच्यावर ते म्हणाले की नको रे, आता मला लिहायला सांगू नकोस. आणि त्यावेळेस मी म्हटलं की नाही, इतक्या मोठ्या माणसाचं आपण नाटक करतोय तर ते आपण न बोलता कसं पोचवता येईल याकडे लक्ष देऊया, परंतु बदल करायचा नाही. आणि जसं मी त्या बदलांच्या बाबतीत मी पाळतो ती गोष्ट सांगतो. म्हणजे मला दिग्दर्शकांनी प्रवेश लिहिणं मान्य नाही आहे. बदल नाटककाराकडूनच करून घ्यायचं आणि ते नाटककारांनीच करायचं. दिग्दर्शकाला एडिट करण्याचा हक्क आहे. त्याला एखाद्या नाटकामध्ये असंख्य फॉर्म्स एकत्र करायचा हक्क आहे, पण पेन घेऊन लिहिण्याचा नाही. दॅट इज ग्रेटेस्ट ऑफेन्स असं माझं मत आहे. आता कधी कधी काय होतं की समजा दिवंगत नाटककार आहे, तर ते दिवंगत नाटककाराच्या वेळेस जसं राम गणेश गडकरी यांचं राजसन्यास बाळा कोलटकरांनी पूर्ण केलं ते अर्धवट असल्यामुळे, तर त्यामुळे कदाचित मी एखादा दुसरा नाटककार करून पुनर्रचना करेन, त्याची रंगावृत्ती करेन, पण मी दिग्दर्शक म्हणून लिहिणार नाही की आता मला हवा म्हणून हा प्रवेश लिहितो. त्यानंतर बदलाच्या बाबतीतलं दुसरं उदाहरण म्हणजे मी जेव्हा ढोल ताशे केलं, ढोल ताशेचे लेखक चंप्र देशपांडे, आणि त्यावेळेस आविष्कारची अशी स्कीम होती की वर्षाला 12 नाटकांचं वाचन केलं आम्ही. चेतन दाताराने मी मिळून ते ठरवलं आणि ते केलं की वेगवेगळ्या संहिता मिळतील, आणि त्या उपक्रमातून ज्या संहिता मिळाल्या आणि त्याचे प्रयोग झाले ते चंप्रंचं ढोल ताशे आणि समतोल, राजीव नाईकचं साठेचं काय करायचं, शफात खानचं शोभायात्रा, म्हणजे इतकी महत्त्वाची नाटकं. माझ्या मते 12पैकी 4 ते प्रयोग झाले, हे खूप झालं. आणखीन एक नाटक वाचलं गेलं तिकडे, कोंडमारा, त्याचं मूळ लेखक वस्लाव हावेल, जेकोस्लोवाकियाचा प्रेसिडेंट, जे अरुण नाईकांचं भाषांतर, ज्याचा अनिरुद्ध खुटवडनी प्रयोग केला. आता ढोल ताशे त्यावेळेस इनिशियली जवळजवळ दीर्घांक असल्यासारखं होतं, आणि मला असं वाटलं की ह्या घरामध्ये तो अक्षय शाळीग्राम, त्याची बायको अवंती, काकू, पुतण्या आणि शेजारचे बळवंतराव यांचं सगळ्यांचा दृष्टिकोन येतो. पण याच्या बाहेरचं एक जग आहे, त्याचं काय? मी चंपरांना म्हटलं याच्या बाहेरचं जग याच्यात रिफ्लेक्ट व्हायला पाहिजे, आणि ते बाहेरचं जग रिफ्लेक्ट होताना तुम्ही काय करा. तर मी म्हटलं की मला अशी 2 पात्र दिसतात याच्यामध्ये की एक माणूस बाहेरून आलाय, त्याला कसा आडायचा ते आपण म्हटलं नंतर ठरवू, जो पूर्णपणे अक्षय शाळीग्रामला सपोर्ट करतो की इथून आज कुणी मिरवणूक बघायची नाही याला, पण तो शेवटपर्यंत तिथे थांबत नाही. आणि दुसरा एक माणूस येतो जो अक्षय शाळीग्रामच्या विरोधात आहे, परंतु तो विरोध इतका पोकळ आहे की त्याला तात्विक अधिष्ठानच नाही. कारण आपण जे क्षमा करा, पण आपण आपल्या घरच्यांना विचारत नाही की मी हिंदू आहे म्हणजे नक्की काय, नक्की कोण आहे मी. ते म्हणतात मी हिंदू आहे म्हणून आपण विश्वास ठेवून मोकळे होतो. असं होत नाही, तुम्हाला त्याच्या खोलात शिरावं लागतं. आणि मग असे 5-6 उदाहरणं फेकून ती माणसं त्यावेळेस सभा जिंकतात. अशा प्रकारची म्हटलं 2 पात्र पाहिजे. तर चंपरानं ते पटलं आणि चंपरांनी ते त्याच्यात मांडलं आलं. आणि त्याच्यात एक मागे जाऊन एक छोटंसं उदाहरण देतो, ते म्हणजे ढोल ताशेचा शेवट. जर तू नाटक पाहिलं असेल तर तुला आठवेल. त्याचा शेवट असा आहे की ते सगळे मिरवणूक बघायला लागतात
आणि तो अक्षय शाळेग्राम तिथं बसतो. तर आम्ही म्हटलं नाटक इथे संपून चालणार नाही, ते त्याच्या पलीकडे जायला पाहिजे आणि पलीकडे जाताना लिहून काही होणार नाही, दृश्यात्मक बदल पाहिजे. म्हणून तिथे त्याचा जो काकूचा मुलगा आहे, काकूचा जो नातू आहे तो रडायला लागतो आणि त्याच्या डोक्याला गणपती बाप्पा मोरया अशी पट्टी बांधली आहे. तर तो अक्षय शाळेग्राम म्हणजे अजित बुरे ती पट्टी सोडतो आणि तो रडायचा थांबतो आणि तो रडायचा थांबतो, तिथे नाटक संपतं. आता हे नव्याने लिहिलेलं नाहीये, हा व्हिज्युअल मधून पोचवण्याचा माझा हक्क आहे. तेव्हा हे करताना मी चंपरांची परवानगी त्या अर्थाने विचारली नव्हती. त्यांना फक्त सांगितलं की हा बदल मला सुचतोय आणि माझ्या स्मरणात असं आहे की हा बदल म्हणजे मी म्हणतो की दिग्दर्शकाकडे एक प्रकारचा ओपननेस असला पाहिजे नेहमी. हा बदल अगदी स्पेसिफिकली मला सुलभा देशपांडेंनी सुचवला. त्या पहिल्या प्रयोगात हे नव्हतं आणि तालमीला सुलभा ते कधीतरी यायचे, त्यामुळे अस्वस्थता आहे माझी की शेवट सापडत नाही हवा तसा, हे त्यांच्या लक्षात होतं. त्यामुळे त्या म्हणाले विजय मला असं सुचतंय. मग मी ते आणि रिफाईन केलं, पण मुळात कल्पना त्याची म्हणजे थोडक्यात मला नेहमी जे असं वाटतं की थिएटर इज नेव्हर मी, इट इज ऑलवेज अस. अशा प्रकारे इम्पॅक्टच्या दृष्टीने कधी कधी हे विचार करायला लागतं. आता सगळ्यात अवघड काय होतं माहिती आहे, ते म्हणजे विनोदी नाटक. विनोदी नाटकातले जे बदल होतात ना, ते प्रत्येक वेळेस आधी होतातच असं नाही. ते तालमी सुरू झाल्यानंतर त्या प्रोसेसमध्ये बऱ्याचदा होतात आणि मग ते करायला कधी कधी अभिनेता कारणीभूत होतो. तो काही छान एक वाक्य वगैरे. एक त्याच्यातलं छोटंसं उदाहरण म्हणजे एकदा पाव करून नावाचं नाटक मी करत होतो रत्नाकर मतकरींचं. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बऱ्याच विनोदी नटांना पदरचं बोलायची सवय असते. तर मी कधी चिडत नाही, पण मी त्या दिवशी चिडून सांगितलं जर आज कुणी पदरचं वाक्य बोललं तर फेकून नेईन बाहेर. मी गप्प बसायला आणि त्या दिवशी कॉस्ट्युम घातले. तर सुधीर जोशीने पांढरा शर्ट पांढरी पॅन्ट घातली. तो वकील असतो. तो आला प्रवेशात आणि तो अचानक विंगेत बघून म्हणाला अरे जा जा, आणि साहित्य संघात तालीम होती. माझं डोकं फिरलं आणि मी पुढे चालत आलो की आता थांबवायची तालीम. तर जा जा. त्याला मंदा देसाई त्याच्या बायकोचं काम करत होती. तिने विचारलं काय, तर तो म्हणाला शेजारचा चौधरींचा मुलगा मला TC म्हणून चिडवतो. आता मी थांबलो तिकडे. काय होतं की तो माणूस त्याची वकिली चालत नाहीये, तो हे त्यामुळे आजूबाजूच्या लोकांच्या चेष्टेचा तो विषय आहे. हे अधोरेखित करणारं एक वाक्य आलं ऍक्टरकडनं. आता हे अत्यंत इंटरेस्टिंग बदल आहे नाटकातला त्या वाक्यापुरता. हे कसं कापणं म्हटलं हे ठेव, तो हसायला लागला. तर कॉमेडीच्या स्ट्रक्चरच्या दरम्यान असे खूप बदल होतात.